नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला झटपट अशी भाकरी बनवून दाखवणार आहे। तर त्यासाठी बघा, कांद्याची पात घेतलेली, एक मुठभर घेतलेली अशी बारीक कापून घेतलेली आहे। एक छोट्या आकाराचा कांदा पण असा बारीक कापून घेतलेला आहे। थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे। एक छोट्या आकाराचा एक टोमॅटो घेतलेला, एकदम बारीक कापून घेतलेला आहे। हे सगळं टाकून घेऊया। काय होतं माहिती आहे का, स्वयंपाकाचा जर कंटाळा आला की नाही, एकच काहीतरी बनवून खावं असं वाटतं, किंवा नाही जर एक असं बाहेरून आणण्यापेक्षा मग असं काहीतरी एक करायचं, मस्त लागतं। करून बघा एकदा तुम्ही। तर त्यासाठी बघा, बटाटा घेतलेला आहे। बटाट्याची साल काढलेली आहे। 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे। छोट्या आकाराचा आहे आणि तो खिसून घेतलेला आहे। आता तो पण टाकून घेऊया। बटाट्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग पाणी नितळून घ्यायचं। त्यात घेतलेला आहे बघा कोबी, एकदम असा बारीक कापून घेतलेला, एक वाटीभर आहे। त्यात टाकायचे आपल्याला छोटा 1 चमचा धने जिरे पावडर, चवीप्रमाणे मीठ टाकायचे। त्यात टाकायचे आहेत बघा 2 हिरव्या मिरच्या, 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आले आणि थोडंसं एकदम जिरं असं कुटून घेतलेलं आहे। त्यात टाकायचे आपल्याला एकदम थोडीशी हळद। त्यात टाकायचे आपल्याला ज्वारीचं पीठ। आता ह्याला किती लागेल ज्वारीचं पीठ त्याप्रमाणे, आणि 3 चमचे फक्त गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। ज्वारीचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे व्यवस्थित। आता हे मळून घ्यायचं। ह्याला जर पाणी लागलं तरच पाण्याचा वापर करायचा, नाहीतर नाही केला तरी चालेल। मळून घेतलेलं आहे बघा। पाण्याचा वापर मी थोडा सुद्धा केला नाही, कारण कांद्याला पाणी सुटतं, बटाटा असतो तो आपण खिसून घेऊन धुवून नितळलेला असतो, तरी सुद्धा त्यात थोडं तरी पाणी असतं। टोमॅटोला पाणी असतं। आपण यात कांद्याची पात, कोथिंबीर टाकलेली आहे, तर चांगलं मळलेलं जातात। ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकून मळून घ्यायचं। एकदम बी जास्त पाणी टाकू नका, नाहीतर भाकरी थापस्तवर जास्त जर ओललं जर झालं तर मग तुम्हाला ती भाकरी थापता येणार नाही। पीठ बघा, मी थोडंसं पाणी टाकून असं चांगलं मळून घेतलेलं, जेवढं होता होईल एवढं असं चांगलं मळून घ्यायचं। आणि जास्त सैल पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण करायचं नाही, जसं तुम्हाला भाकरी थापा येईल त्या पद्धतीने करायचं। आता आपण थापून घेऊया। बघा, आता एवढा गोळा घेतलेला आहे भाकरीसाठी, आणि हे बाकीचं आपण ठेवून घेऊया। तर छोटे मोठे तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचे। आता खाली पीठ टाकलेलं आहे ज्वारीचं। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि थोडंसं 2 चमचे तर होईना गव्हाचं पीठ घ्यायचं। तर हे मी खाली ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे। थापून घ्यायचे बघा। साईडनं पण असे जास्त पातळ पण करायची नाही, जास्त जाड पण करायची नाही बघा। छोटे मोठे तुमच्या आवडीप्रमाणे करा। आता उचलून घेऊया। तवा ठेवला आहे बघा गरम करायला, त्यात आपण हे टाकून घेऊया। गॅस आहे मीडियम, फास्ट केला तरी चालेल। आणि एक साईड थोडीशी भाजल्यानंतर आपण पाणी लावायचं। पाणी लावून घेऊया। मस्त लागतं। आता तुम्ही विचार कराल की कशावर खायचं, तर तुम्ही असं जर खाल्लं तरी छान लागते, पण तुम्ही दह्यावर खाऊ शकता। चटण्यांचे तर खूप रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, जर पाहिजे तर तुम्ही लोणच्यावर बी खाऊ शकता। तर हे थोडंसं भाजून घेऊया, पलटी करून घेऊया। मस्त बघा भाजली गेलेली। मीडियम गॅसवर, फास्ट गॅसवर जरी भाजली गेली तरी चालेल, पण एकदम छान लागते चवीला। करून बघा। जर तुम्हाला ह्यात अजून भाज्या कोणत्या टाकायच्या असल्या तर टाकू शकता, पण असं खायला पण एकदम मस्त लागतं। जर तुम्हाला भाकरी नाही करायचं तर तुम्ही ह्याचं थालीपीठ बी करू शकता। मस्त रेसिपी मी वेगवेगळ्या पद्धतीनं थालीपीठच्या, धपाट्यांच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत। तर हे चांगलं भाजून घेऊया आपण। खालची साईड भाजली का बघूया बघा, असं मस्त असं हललं जातं। 1 नंबर भाजली गेलेली। अशा पद्धतीने तुम्ही ह्याच्यात काय काय टाकू शकता। तुम्ही ह्याच्यामध्ये पालक टाका, मेथी टाका। मेथीची भाकरी अपलोड केलेली आहे, पालकची केलेली आहे। सगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड आहेत। तर एक साईडनं चांगली आता भाजून घ्यायची। भाजली का बघूया बघा, मस्त अशी भाजली गेलेली आहे। 1 नंबर झाली बघा। आणि जास्त आपल्याला अशी कडक अशी मी केलेली आहे। आता हे मी काढून घेते बघा प्लेटमध्ये बघा मी काढून घेतलेलं। तर त्याच्याबरोबर ही बघा मी काल टाकलेली कांद्याची चटणी, आपल्या दुसऱ्या चॅनलवर मस्त झाली चवीला। तिच्यावर घ्यायची कांद्याची पात। कांद्याची पात नसली तर आपला घरातला कांदा घेतला तरी चालेल, नाही घेतला तरी चालेल। अशा पद्धतीनं खायचे मस्त गरम गरम करून। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।